सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 8856 67। हॉस्पिटल रिसेप्शन 02367 234000। मोबाईल 9370 0560 76 9420 9076 61 आणि 7020 29 0316। सावंतवाडी रोड रेल्वे स्थानकावरती टर्मिनस व्हावं आणि प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी सावंतवाडी मतदारसंघातील प्रवासी, नागरिक व व्यापाऱ्यांच्या उपस्थितीत चर्चा करून सावंतवाडी टर्मिनस कृती समिती व प्रवासी संघटनेची स्थापना करण्यात आली। संघटनेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट संदीप निंबाळकर तर सचिवपदी मिहीर मटकर यांची एकमताने नियुक्ती करण्यात आली। यावेळी मडुरान सावंतवाडी टर्मिनसच्या वादाप्रसंगी प्रतिष्ठेचा मुद्दा करणारे विद्यमान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सत्तेत आल्यापासून रेल्वे टर्मिनस प्रश्नी गप्प का, तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन झालेल्या सावंतवाडी टर्मिनसचं पुढे काय झालं असा सवाल संदीप निंबाळकर यांनी केला। कोकण रेल्वेकडून सावंतवाडीवरती होणारा अन्याय आता सहन केला जाणार नाही। सावंतवाडीच्या हक्काच्या बंद केलेल्या रेल्वे गाड्यांचं टर्मिनस पूर्णत्वास आलंच पाहिजे असं मत ॲडव्होकेट निंबाळकर यांनी व्यक्त केलं। श्रीराम वाचन मंदिरमध्ये आयोजित बैठकीत ते बोलत होते। माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, महिला नेत्या अर्चना घारे परब, अभिमन्यू लोंढे, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, नंदन वेंगुर्लेकर, रमेश बोंद्रे, चंद्रकांत बांदेकर, पुंडलिक दळवी आदींनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या। या प्रसंगी सावंतवाडी टर्मिनस कृती समिती व प्रवासी संघटनेची स्थापना करण्यात आली। अध्यक्षपदी ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, सचिव मिहीर मटकर यांसह समितीची निवड करण्यात आली। माजी आमदार दिवंगत जयानंद मटकर, पर्यटन तज्ज्ञ दिवंगत DK सावंत यांच्या नेतृत्वाखाली आधी कोकण रेल्वे प्रवासी संघटनेनं आपल्या मागण्यांसाठी लढा दिला होता। प्रवाशांच्या प्रश्नांसाठी दिल्ली हलवली होती। रखडलेलं रेल्वे टर्मिनस व जादा गाड्यांच्या थांब्यासाठी येत्या 26 जानेवारी रोजी होणाऱ्या आंदोलनात मोठ्या संख्येने सावंतवाडीकरांनी सहभागी व्हावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं। या प्रसंगी ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, मिहीर मटकर, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, अर्चना घारे परब, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, नंदन वेंगुर्लेकर, अभिमन्यू लोंढे, भाई देऊलकर, रमेश बोंद्रे, पुंडलिक दळवी, सागर तळवडेकर, बाळासाहेब बोर्डेकर, ॲडव्होकेट सायली दुभाषी, जी बुवा, सागर नाणोसकर, सिद्धेश सावंत आदींसह समितीचे सदस्य उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।